सुग्रण समोसा खाऊन बघ ना, यात स्पेशल स्टफिंग आहे. आदित्य तुला नक्की आवडेल. ए नावाने नाही हाक मारायची हं. नोकर आहेस तू इथली, कस्टमर्सला नावाने हाक मारता का? श्वेता कमॉन, नावानेच हाक मारणार ना ती मला. अरे पण कधीपर्यंत? डिवोर्स होईपर्यंतच ना. नंतर थोडी ना तू तिला वहिनी म्हणणार आहेस. श्वेता प्लीज, आणि मला असं वाटतं की तुझं तोंड आहे ना, बोलण्यापेक्षा खाण्यासाठी वापर. महामाया आहे हो अगदी, कशी बोलतीये बघा चुरू चुरू. मुद्दाम करतीये दीपाला खाली पाडायला. आणि ही बहीण म्हणे हिची कठीण आहे. आणि हे खरंच चांगलं आहे, तू टेस्ट करून बघ ना, मला खूप आवडलंय. फाईन. इथल्या माणसांचा आणि अन्नाचा फक्त अपमान करायचा असेल तर तुम्ही इथून निघू शकता. मी तर म्हणते निघाच. हे हॉटेल दीपानी अतिशय प्रेमाने उभं केलंय. इथल्या पदार्थांमध्ये जीव ओतते ती, आणि हे पदार्थ जर तुम्हाला आवडत नसतील ना तर तुम्ही कर्मदरिद्री आहात, कळतंय? एक्सक्यूज मी, तुम्हाला कळतंय का तुम्ही कोणाशी बोलताय? इनामदार एम्पायरची अर्धी मालकीण आहे मी. तोंड सांभाळून बोलायचं. श्वेता कमॉन प्लीज. तुमची लाईक आहे का माझ्या समोर बोलायची? बस खबरदार, त्यांच्याबद्दल एक शब्द जरी बोलशील तर. व्हाट? श्वेता प्लीज शांत हो. तू मला काय बोलतोयस? ती बघ ना कशी बोलते माझ्याशी. आणि ही बाई कोण आहे हिच्यासाठी ती माझ्याशी वाद घालते? सुधाताई. सुधाताई नाव आहे त्यांचं. अगं रक्ताच्या ही नात्या पलीकडचं नातं आहे आमचं. अगं तुला आहे त्या नात्यांची किंमत नाहीये, तर नात्यांच्या पलीकडचं वगैरे तुला कळणारच नाही. आत्तापर्यंत मी ऐकलं होतं की माणसात देव असतो, पण या दोघांना बघून मी अनुभवलंय, प्रत्यक्षात बघितलंय. जेव्हा मी एकटी होते ना तेव्हा या दोघांनी माझ्यावर विश्वास ठेवला, मला आधार दिला, मला स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी इथे काम करण्याची संधी दिली. आणि नुसती संधीच नाही दिली तर दोघंही माझ्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करतात. अगं त्यांच्या पाया पडून त्यांचे आशीर्वाद घ्यायचे सोडून त्यांची लायकी काढतीयस? किती मूर्ख आहे श्वेता तू. बघ जरा त्या दोघांकडे, त्यांच्यात माझ्या विठोबा रघुमाईची सावली दिसेल तुला. श्वेता माझा जितका अपमान करायचा तितका कर, पण ह्या दोघांविषयी एकही शब्द काढलास ना तर आतापर्यंत जेवढं माझं प्रेम बघितलंयस ना त्याही पेक्षा जास्त राग बघशील. अगं फुटपाथवर राहायची वेळ आली होती तुझ्यावर, तरी सुद्धा माज नाही गेलाय तुझा. ते म्हणतात ना गिरे तो भी टांग उपर. एनीवे तुमच्या या हॉरिबल डिशचे किती पैसे झाले सांग? आम्ही तर काही खाल्लं नाहीये, पण फुकटचं जेवायला आवडत नाही मला. 100 रुपये पर प्लेट लिहिलंय आम्ही मेनू कार्डवर, वाचा. आधी वेट. या हॉरिबल डिशचे 100 रुपये. यु नो व्हॉट, तू एका डिशचे 100 रुपये कमवतेस आणि मी कोटींची मालकीण आहे. हा फरक आहे आपला.
त्यामुळे यापुढे माझ्याशी बोलताना तोंड सांभाळून बोलायचं. एनीवे हे गे 2000 रुपये अँड कीप द चेंज. पण कसं आहे, तुला पैशांची गरज आहे ना, राहू दे तुला. आजचं जेवण होईल तुझं त्यात. लेट्स गो. इनामदार, या अशा पैशांवरती मजा करायची हौस आम्हाला नाहीये, तुम्हालाच असेल. हे घ्या आणि निघा निघा. तुम्हाला कळतंय का? चल आता. कार्तिक, वेल, डिवोर्स पेपर सबमिट झाले. ओके, गुड. उद्या तुला जायचंय? लगेच उद्या. हो, आता कशाला थांबायचं ना. डिवोर्स घ्यायचं तुझं कधीच ठरलं होतं. मग आता काय, फक्त फॉर्मॅलिटीज आहे. लेट्स फिनिश देम. हो, ते पण बरोबर आहे. मी जाईन उद्या. खूप मोठं पाऊल उचलतोय आपण. तू ठीक आहेस? या, ऑफकोर्स, आय एम फाईन. बिफोर आय फॉरगेट, उद्या मॅरेज काउन्सिलर बरोबर तुझी मीटिंग आहे. काउन्सिलर? पार्ट ऑफ प्रोसिजर. मी येईन ना तुझ्यासोबत? नाही, नको. मी एकटा जाईन. आई आहे ना मी तुझी. तुझ्या सोबत आले तर काय प्रॉब्लेम आहे? आय नो मामा, पण मी आता लहान नाही आहे ना. मी जाईन. नाही रे, तुला लहान म्हणायची चूक आता कशी करेन मी. जो मुलगा डिवोर्सचा निर्णय स्वतः घेऊ शकतो त्याला मी लहान कसं म्हणे. तुला जायचंय ना, तू जा. मी नाही येणार, पण तू जा. या, मी काय ते बघतो. डोंट वरी. फाईन. दुसरी काय अपेक्षा करणार श्वेताकडून? ती दीपाचा नेहमीच दुस्वास करत आली आहे, काहीही बोलते तिला. पण आम्ही पहिल्यांदाच ऐकलं ना हे सगळं. फारच आगाऊ वाटली. माझ्या हातात असताना तर छड्याच मारल्या असत्या तिला. हा, पण त्याचं कारण पण हीच आहे की तिला नेहमी पाठीशी घालते म्हणून तिचं फावत. सुजय, जाऊ दे आता. मला सांग, पुढे डिवोर्स पेपर्सचं काय झालं? अरे हो, तेच सांगायला आलो होतो. पेपर सबमिट झाले आहेत, उद्याचीच डेट मिळाली. काय, लगेच उद्याची? हो, कोर्टात जावं लागेल तुम्हा दोघांना. तिथे काउन्सिलरची अपॉइंटमेंट मिळाली आहे. अरे सुजय, पण तिचा नवराही असेल ना तिथे. ऑब्विसली दोघांनाही जावं लागणार आहे. काउन्सिलर दोघांशीही एकत्र बोलतील. तसं मी सौंदर्य इनामदारांची पण बोललोय. दीपा, मम्माची कमाल आहे. जुळ होणार आहे हे तिला कळलं आणि लगेच तिने हा सगळा बदल केला. इम्पॉसिबल आहे मम्मा. दीपा, आपण आई बाबा होणार आहोत. आई बाबा आहेस कुठे? आत्ता माझ्या हातात कोणी भोंगा आणून दिला ना तर मी असा भर रस्त्यात मध्ये उभा राहीन आणि मोठमोठ्याने ओरडेन, मी बाबा होणार आहे, मी बाबा होणार आहे, आणि माझी बायको दीपा आई होणार आहे. गुड न्यूज, गुड न्यूज, आमच्याकडे गुड न्यूज आहे.
आपल्याला जुळं होणार आहे दीपा. ट्विन्स. कार्तिक, माझा तर विश्वासच बसत नाहीये. मला नव्हतं तुम्हाला सोडून जायचं बाळांनो. तुम्ही माझीच बाळ असतात तर माझ्या इतका आनंद दुसऱ्या कोणालाच झाला नसता. पण दुर्दैवाने मला मुलं होऊच शकत नाहीत. का झालं हे माझ्याच बाबतीत? सॉरी बाळांनो, गरोदर असताना आईने सतत हसत खेळत आनंदात राहायचं असतं. तुमच्यासाठी मलाही वाटतं हसावं, आनंदात राहावं, पण मी काय करू? नशिबात सुख नाहीये माझ्या. तुम्हाला तुमच्या बाबांचं सुख देऊ शकणार नाही मी. तुम्ही जन्म घेण्याआधीच ते आपल्यापासून दुरावलेत. मला माझं चौकोनी कुटुंब हवं होतं, मी, दीपा आणि तुम्ही दोघं जण. आमची बाळ. ते स्वप्न कायमच मोडलंय आता, कायमच. आता तुम्हीच काय, दीपा सुद्धा जाणार माझ्या आयुष्यातून. देवा, दीपाला आज शक्ती दे. आज ती आणि तिचा नवरा काउन्सिलरला भेटणार आहेत. त्यांच्या या भेटीचा तिला मानसिक त्रास व्हायला नको हो. आधीच खूप भोगलंय तिने, खचून गेलीय बिचारी. आणि ह्या सगळ्याचा ना तिच्या बाळांवर परिणाम होतोय. खरं सांगू, तिचं तिच्या नवऱ्यावर खूप प्रेम आहे. त्या दोघांची ताटातूट होऊ देऊ नकोस देवा. लक्ष असू दे. काल डिवोर्स पेपर्स वर सह्या केल्यास म्हणून मंगळसूत्र काढून ठेवलंयस? अगं असू दे ग. डिवोर्स पेपर साईन केल्यानंतर काढूनच ठेवायचं ना ते. मग नवऱ्याबरोबर पटत नाही, मग काय अर्थ आहे त्या मंगळसूत्राला? आता खरी सुंदर दिसतेस दीपा. ये ना, तुला दाखवतो ना आरसा. नाही नाही, नको नको. दीपा बघ ग. नको. अगं बघ तर किती गोड दिसतेस. कार्तिक, मी तुझ्या डोळ्यात पाहिलंय. हा, मी ऍडव्होकेट सुजय दाते. जज दळवींनी मला तुमच्याकडे पाठवले, तुम्ही ओळखता त्यांना? माझे सर होते ते. मी माझी इंटर्नशिप पण त्यांच्याकडेच केली. माझ्या एका मैत्रिणीची केस तुमच्याकडे येणार आहे, सौ दीपा इनामदार. माहिती आहे मला. ती माझी लहानपणापासूनची मैत्रीण आहे. म्हणजे तिची केस तुम्हाला डिटेलमध्ये कळेलच, पण मी माझ्या बाजूने सांगतो. तिच्या नवऱ्याचं आणि तिचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, पण एका छोट्याशा गैरसमजामुळे प्रकरण इथपर्यंत म्हणजे डिवोर्स पर्यंत पोहोचलंय. ते एकमेकांशिवाय राहू शकत नाही, इतकं प्रेम आहे त्यांचं. त्या दोघांच्याही हितचिंतकांना त्यांचं लग्न मोडू नये असंच वाटतं. तुम्ही त्यांची बाजू ऐकून घेऊन त्यांच्या लग्नाला अजून एक चान्स द्यायला हवा. दाते, तुम्हाला मी आत्ता असं काहीच प्रॉमिस देऊ शकत नाही,
तुम्ही हे जे काय डायरेक्टली माझ्याशी बोलायला आलाय ते अलाउड नाहीये माहितीये ना. वकिलात तुम्ही, नियमाच्या विरोधात आहे ते. सो त्यांची केस मी व्यवस्थित समजून घेईन आणि जे बरोबर असेल तेच करेन. आय एम एक्स्ट्रीमली सॉरी मॅम, माझ्या मैत्रिणीची स्थिती फार वाईट आहे. म्हणजे एखाद्याला डिवोर्स हवा असेल आणि त्याला तो मिळाला तर ठीक आहे, पण तिच्या बाबतीत तसं नाही आहे. बघूया, येते मी. थँक्यू. बटन तुटलंय रे. दीपा थांब, वेगळा शर्ट घाल. नाही नको, मी लावून देते. झालं पण हो. आणि सॉरी, शर्ट काढून ठेवताना मी चेक करून ठेवायला हवं होतं. तुलाच हॉस्पिटलमध्ये जायला उशीर झाला. आता मला अजून थोडा वेळ इकडे थांबायला आवडेल. आवडलं तर मलाही असतं, पण तुझ्या पेशंटला आवडणार नाही ना. दीपा आई अंगारा, काळजी करू नकोस. हा, सगळं नीट होईल. विठोबाचं लक्ष आहे. चला, रेडी. आम्ही येऊ शकतो का? यायला काही हरकत नाहीये, पण मी स्वतः कोर्टाच्या आवारापर्यंतच जाणार आहे, त्यामुळे येऊन काही उपयोग नाही. आई, तुम्ही कशाला येतात? उगाच पूर्ण दिवस जाईल तुमचा आणि हॉटेल पण बंद राहील ना. त्यामुळे तुम्ही थांबा, मी लगेच येईन. बरं दीपा, मी कोर्टाच्या आवारामध्ये तुला माझ्या वकिलांची भेट घडवून देईन. त्यांच्याबरोबर तुला पुढे जायचंय. चला. काळजी करू नकोस, हा, सगळं नीट होईल. डबा दे. भाई, विसरलीच मी. हा हा, वेळेवर. हो, काळजी घे. येते. अगं नको नको, आमचे आशीर्वाद आहेतच. चला लवकर ये. हा, वाट बघतोय. कार्तिक, थँक गॉड तू गेला नाहीस. हे काय, हे कशाला? कुठल्याही महत्वाच्या कामाला जाताना दही साखर देतात. तुझ्या आयुष्यात डिवोर्स हा खूप महत्वाचा आहे आणि तो चांगला पार पडावा म्हणून मी तुला हे देते. अरे, असं काय चिडून बघतोयस माझ्याकडे? हे गे, याने मन आणि डोकं थंड होतं, एनर्जी मिळते. तुला गरज आहे याची. यशस्वी हो. तू खूप एक्सायटेड आहेस का माझा आणि दीपाचा डिवोर्स होणार आहे म्हणून? मी तुझ्यासाठी खुश आहे. आणि तुला सुद्धा डिवोर्स हवाच होता ना? माझा डिवोर्स होणार म्हणजे तुझ्या बहिणीचाही डिवोर्स होणार आहे, हे कळतंय ना तुला? तिने तिच्या वागण्यामुळेच तो ओढावून घेतलाय. नवऱ्याशी प्रतारणा करणाऱ्या मुलीबद्दल मला काहीच सिंपथी नाही. ती माझी बहीण असली तरी. पण मला नकोय तुझ्या शुभेच्छा, कारण मला हे करताना आनंद होत नाही. ठीक आहे, तुला कितीही वाईट वाटत असलं तरी सुद्धा तुला डिवोर्स हवाच आहे. कारण गेले काही दिवस तू हे हजार वेळा बोलून दाखवलंयस की दीपा तुला या घरात नकोय. त्यासाठीच तुला विश करत होते मी. तुझ्या चांगल्यासाठीच काहीतरी करते, पण तुला ते नकोय. नकोय माझं काय ते मी बघून घेईन. दीपामुळे तुझी स्थापना या घरात झाली. दीपामुळे या घरात अनेक चांगल्या गोष्टी घडल्या. पण आज तीच दीपा संकटात आहे, एकटी.
तिने या घरी परत यावं म्हणून मी खूप प्रयत्न करते. आत्ताचा पण हा प्रयत्न त्याचसाठी आहे. काहीही कर पण माझ्या दीपाचे पाय या घराला लागू दे. धमाल मनोरंजनाचा आस्वाद घेण्यासाठी बघत रहा स्टार प्रवाह यूट्यूब चॅनल आणि हो सबस्क्राइब करायला विसरू नका.